नमस्कार, मी राजेंद्र होंजे। मोदी सरकारचं वर्षपूर्ती झाली या निमित्तानं आपण विशेष सर्वे केला आहे नेटिझन्सच्या माध्यमातून, आणि नेटिझन्सनी कशा पद्धतीने कौल दिलाय या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात। जे प्रश्न आम्ही त्यांना विचारले त्यातून त्यांची उत्तरं कशी आली। 365 दिवस मोदी सरकारचे 26 मे रोजी पूर्ण होत आहेत, आणि याच दिवशी मोदी सरकारच्या वर्षभराच्या कामगिरीचं मूल्यमापन आम्ही नेटिझन्सच्या माध्यमातून केलेलं आहे। 365 दिवसामध्ये ज्या प्रकारे पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला जाताना नरेंद्र मोदींनी बडोद्यामध्ये जे भाषण केलं होतं, अच्छे दिन आए है अशा प्रकारचं मोदींचं वाक्य होतं, त्यामुळे ते अच्छे दिन खरंच आले का, वर्षभरामध्ये जनतेला नेमकं काय वाटतंय, अच्छे दिन आले का, आणि ज्या घटक पक्षांना घेऊन निवडणुकीमध्ये मोदींनी सगळ्या निवडणुकीतल्या विरोधी पक्षांचा सामना केलेला होता, त्या घटक पक्षांशी मोदी त्यांच्या पक्षाचे म्हणजे भाजपचे आणि शिवसेनेचे जे राज्यामध्ये देखील सत्तेत आहेत यांच्यात खरंच सलोख्याचे संबंध आहेत का, आणि या सगळ्यामध्ये ज्या प्रकारे मोदींनी एक स्वतःची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे, याच्यात खरोखर स्वच्छ भारत अभियान असेल, गंगा स्वच्छता अभियान असेल, यात आपण यशस्वी झालो आहोत का, भूसंपादनाचा मुद्दा असेल, यात खरोखरच पुढचं पाऊल आपण टाकण्यासाठी सज्ज झालेलो आहोत का, हे सगळे मुद्दे आहेत। त्यामुळे सुरुवात करूया की नेमके किती नेटिझन्सनी आपल्या या सर्व्हेमध्ये मतदान केलं, बघा पडद्यावर। नेटिझन्सचा जो कौल झाला, जी नोंदणी झाली मतांची, त्यानुसार 46,652 जणांनी ऑनलाईन मतदान केलं, यासाठी लॉग इन करून नोंदणी करून। आणि जगभरातले जे सगळे मराठी नेटिझन्स आहेत, या सगळ्या मराठी नेटिझन्सनी IBN-Lokmat.tv आमच्या वेबसाईटवरती जाऊन जी प्रश्नावली आम्ही त्यांना दिलेली होती या सर्व्हेच्या संदर्भात, त्याच्यावरती मतदान केलं। आणि नेमका वर्ष मोदींचं कसं होतं, खरोखर मोदींनी या सगळ्यामध्ये कामगिरी उत्तम केली का, समाधानकारक केली का, असमाधानकारक कामगिरी होती, की मोदींनी जी काही पावलं वर्षभरामध्ये उचलली ही सगळीच खरोखर देशाला पुढे घेऊन जाणारी होती। विकासाच्या बाबतीमध्ये मोदींनी ज्या सगळ्या भाषणांमध्ये उल्लेख केला होता, ते विकासाचे टप्पे मोदी हळूहळू पुढे जात आहेत का, पार करत, याविषयी देखील लोकांशी आम्ही चर्चा केली, नेटिझन्सची चर्चा केली। सुरुवात आपण या सगळ्यांशी करणार आहोत। आपल्यासोबत आत्ता दोन पाहुणे आहेत, एक पाहुणे दोन पाहुण्या बाकीचे आपले येणे आहेत, तर त्यात आपल्यासोबत आत्ता भाजपचे खासदार नेते किरीट सोमय्या आहेत, आणि आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर पुण्यावरून आहेत, या दोघांशी आपण बोलणार आहोत। आणि आपल्यासोबत विजय शिवतारे महाराष्ट्रातले मंत्री आहेत, ते येणार आहेत, आमदार आहेत शिवसेनेचे, आणि रत्नाकर महाजन काँग्रेसचे नेते, तेही येणार आहेत। या सगळ्यांशी बोलण्याआधी सुरुवात करूया आपण पहिल्या प्रश्नापासून। पहिला प्रश्न आम्ही विचारला, नरेंद्र मोदी सरकारची गेल्या वर्षभरातली कामगिरी तुम्हाला कशी वाटते, बघा पडद्यावर। 53% लोक म्हणतात की होय, ही कामगिरी चांगली होती, आणि 47% लोक म्हणतात की नाही, ही कामगिरी असमाधानकारक होती। दुसरा प्रश्न, मोदी सरकार आल्यानंतर अच्छे दिन आले असं तुम्हाला वाटतं का, बघा लोक संदिग्ध आहेत, आणि पहिलंच उत्तर आहे 59% लोक म्हणतात की नाही, अच्छे दिन वगैरे काय आमच्या वाटेला आले नाही आहेत, त्यामुळे 41% लोकांनाच वाटतं की फक्त होय अच्छे दिन हे आलेले आहे, पण 59% लोक म्हणतात की अच्छे दिन वगैरे काय आमच्याकडे आले नाही आहेत, त्यामुळे मग नेमकं वर्षभरामधली कामगिरी समाधानकारक होती असं आपण कसं म्हणायचं, आणि मग या वर्षभरामध्ये मोदी सरकारने नेमके काय काय मुद्दे पुढे केले अच्छे दिनसाठी, तेही आपण पाहणार आहोत। आपल्यासोबत जे सगळे पाहुणे आपले आहेत, किरीट सोमय्या आहेत आत्ता, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर आहेत, आणि रत्नाकर महाजन देखील पुण्याच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत। सुरुवात किरीट सोमय्या तुमच्यापासूनच करतो, कारण ज्या प्रकारे प्रत्येक विषयावरती मुद्द्यावरती लोकसभेत तुम्ही जोरदार किल्ला लढवत असता, काय वाटतंय वर्षभरातल्या कामगिरीवर सरकारच्या, समाधानकारक कामगिरी आहे, आणि ज्या प्रकारे लोक म्हणतात की अच्छे दिन ज्याला आपण म्हणत होतो ते अच्छे दिन काय अजून आमच्या वाट्याला आलेले नाही आहेत? दिशा स्पष्ट आहे, अच्छा अच्छे दिन अच्छे वातावरण याची सुरुवात झालेली आहे। हे पहा की किती फरक आहे, अंतर आहे। आज आपल्या समोर कणखर नेतृत्व आहे, दिशा स्पष्ट आहे, आत्मविश्वास आहे, एक सकारात्मक वातावरण आहे, आणि भ्रष्टाचार घोटाळा राजकीय भ्रष्टाचार अदृश्य आहे।
हे मला पटतंय की पहिलं वर्ष आहे जे दिशा जी सिस्टम आहे त्या सिस्टमवर नियंत्रण पुढच्या चार वर्षासाठीचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट या दृष्टीने पावलं उचलणं आणि मागच्या दहा वर्षाचा जो गोंधळ गडबड घोटाळा भ्रष्टाचार महागाई अनाचार अत्याचार त्यातनं पुन्हा एका वर्षभरात आज देशाला इथे आणणं म्हणजे आता फक्त झेप घ्यायची सुरुवात होणार आहे. देशाला झेप घ्यायची सुरुवात होणार आहे असं म्हणतायत किरीट सोमय्या. आपल्यासोबत रत्नाकर महाजन देखील आहेत. रत्नाकर महाजन, तुम्हाला काय वाटतं की वर्षभरात 365 दिवस मोदींचे पूर्ण होत आहेत, खरंच अच्छे दिन आले का? समाधानकारक कामगिरी मोदी सरकारने या वर्षभरात केली काय? एवढ्या मोठ्या शब्दप्रभूंच्या पुढं बोलायचं म्हणजे आमच्यासारख्या सामान्य माणसांचे शब्द फार थिटे पडतात. पण तरी सामान्य माणसाचा हाच देश आहे आणि सामान्य माणसांचीच मतं तुम्ही आजमावताय, त्यामुळं काही बोलणं भाग आहे. एक तर असं आहे की आत्ता यांनी जे काही शब्द वापरले त्यांचे अर्थ त्यांना कळाले असतील असं आपण गृहीत धरूया. भ्रष्टाचार अमुक तमुक जे काही आणि ते सगळं बंद झालेलं आहे आणि एका वर्षात बंद झालेलं आहे असा दावा ते आणतायत, असा आव ते आणतायत, असा दावा ते करतायत, तर त्यांना करू द्या. मुद्दा असा आहे की एक तर 5 वर्षांसाठी हे सरकार सत्तारूढ झालेलं आहे, त्याचं 1 वर्ष आत्ताशी पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं 5 वर्षापैकी 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिल्याच वर्षात त्यांचे सगळी वचनं पूर्ण होतील अशी काही सामान्य माणसाची अपेक्षा नसते, तेवढा तो भूलचटे नसतो. पण ह्यांनीच ज्या काही अपेक्षा वाढवून ठेवलेल्या होत्या, म्हणजे यांचे पंतप्रधानाचे उमेदवार एका प्रचारसभेत असं म्हणाले होते की हा है मेरे पास जादू की छडी असं म्हणाले होते, पण मग जर ती जादू की छडी होती तर ती आता गेली कुठं? असा जर लोक प्रश्न विचारत असतील आणि त्यातून हे जनमत जर व्यक्त होत असेल तर त्याचाही नम्रत्वाने स्वीकार केला पाहिजे. आणि आजपर्यंत आम्हाला जे शक्य झालं नाही ते पुढल्या 4 वर्षात करू असं साधेपणानं म्हटलं पाहिजे. त्यावेळेला त्यापेक्षा तेच तीच पाठ केलेले वाक्य आपण लहानपणी पर्वचा म्हणत होतो तसा पर्वचा म्हणून काय उपयोग आहे? किरीट भाई काय म्हणाल? चांगली गोष्ट आहे. महाजन साहेब पण अपेक्षा ठेवतात, इच्छा पण आहे त्यांची. तर निश्चितपणे पुढे 4 वर्षात जसं मी आणखीन 4 उदाहरणं देतो, अरे हे मला सांगा की एक पण राजकीय भ्रष्टाचार दिसला का आणि त्याच्या समोर काय चालू आहे? एका बाजूला सुप्रीम कोर्टात कोळसा घोटाळ्यावर एका पाठोपाठ एक हिअरिंग चालू आहे. आज आणखीन एक नेते काँग्रेसचे, जे पूर्वीचे खासदार उद्योगपती, आज ते बेलवर जामिनावर सुटले. 2G स्कॅमचा घोटाळा, तीच अवस्था आहेत आणि त्याच्या समोर तेच सरकार आणि त्यात तोच कोळसा घोटाळा. त्या कोळसा खाणीचं आता आपण ओपन पारदर्शक टेंडर पद्धतीने बिडिंग केलं. आपल्या तिजोरीत 2 लाख कोटी रुपये येत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आला की भ्रष्टाचार दूर झाला. आता मी आपल्याला दुसरं एक उदाहरण देतो. तोच कोळसा जो काळा दलालीत जात होता तो कोळसा आता पॉवर प्लांटमध्ये द्यायची सुरुवात झाली. या पहिल्या वर्षात 22,000 मेगावॉटचं अधिक उत्पादन झालं. अजून तो 4 वर्ष बाकी आहेत. एकदा जर आपलं वीज रस्ते पाणी ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, रस्ते आणि वीज हे दोन्ही गोष्टी मार्गी लागतायत, पाणी संबंधी अजून आम्हाला मेहनत करायची गरज आहे, त्यासंबंधी आणखीन प्राधान्य द्यावं लागणार. दुसरा एक जो भाग आहे रोजगार, आणि त्यासाठी आम्ही जे मेक इन इंडिया म्हणतो, मेक इन इंडिया म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जर इथे विकसित झालं की स्वाभाविकरित्या रोजगार उपलब्ध होणार. तिसरी जी गोष्ट आपण सांगितली की एका बाजूला काँग्रेस 1971 पासून ती घोषणा गरिबी हटाव गरिबी हटाव गरिबी हटाव, दुसऱ्या बाजूला मोदी सरकारने 1 वर्षात
14.5 कोटी गरिबांचा बँक अकाउंट उघडून देणं, त्यांना आता सुरक्षित सहभागी करून घेणं, आणि आता बघा तुम्ही दुसऱ्या वर्षात तुम्हाला त्या बँक अकाउंट मध्ये केंद्र सरकार कडून जे सबसिडी जाते त्याची डायरेक्ट क्रेडिट दिसेल। म्हणून दिशा स्पष्ट आहे, गती वाढवण्याची आवश्यकता आहे। महाजन साहेब, गती वाढवायला पाहिजे, मान्य करतात क्रेडिट समय? नाही, गती नाहीच आहे। मान्य करण्याचा आणि अमान्य करण्याचा काही प्रश्नच नाही। दोन तीन गोष्टी फक्त मी तुम्हाला सांगतो। एक तर असं की भ्रष्टाचार विरोधाची गोष्ट कुणी करावी, ज्यांच्या मंत्र्याविरुद्ध आत्ताच सीएजीच्या अहवालात सरळ सरळ शेरे आलेले आहेत त्यांनी भ्रष्टाचार विरोधाची गप्पा करावी। ज्यांच्या मंत्रिमंडळात राजस्थानचे एक मंत्री जे राजस्थानच्या पोलिसांच्या रेकॉर्डवर ॲब्सकॉन्डिंग आहेत ते त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत। अहमदाबादच्या मेट्रोवर 472 कोटी रुपये खर्च झाले तरी अजून एका विटेचुसार बांधकाम जिथं झालेलं नाही। गुजरातच्या विधानसभा अधिवेशनात शेवटच्या दिवशी जो सीएजीचा अहवाल सादर झाला त्याच्यामध्ये गुजरातच्या पीएसयू योजना 2500 कोटी रुपयांचं एकूण नुकसान झालेलं आहे असं त्या अहवालात नमूद केलेलं आहे। यांनी भ्रष्टाचार विरोधीच्या गप्पा माराव्यात, यासारखा दुसरा विनोद नाही। गरिबीच्या बाबतीत तर यांचं आणखीन पुढचं आहे। यांनी आता गरिबीचं प्रमाण 40% असं ठरवून टाकलेलं आहे। म्हणजे गरिबी हटाव घोषणेची टिंगल करत असताना आणि त्यानंतर गरिबीच्या प्रमाणात घट करण्यात आलेल्या यशाला कमी लेखताना आपण 40% गरीब आहोत असं समजून टाकावं असं यांचे जे नवे विद्वान आहेत नीती आयोगावर बसलेले ते सांगायला लागलेत। आणि हे कुठल्या गरिबीची गोष्ट करतायत? जनधन योजनेअंतर्गत जी खाती उघडली गेली त्यापैकी 70% खाती आजही मोकळी आहेत, त्यावर सरकारतर्फे एकही पैसा जमा झालेला नाही, ही सरकारची आकडेवारी आहे। त्यामुळं गती वाढवणं वगैरे शब्द म्हणून ठीक आहेत, वास्तव काय आहे हे लोकांना माहीत आहे आणि म्हणूनच या प्रश्नांची उत्तरं आपल्या पाहणीमध्ये लोकांनी अशी दिलेली आहेत। किरीट भाई, काय म्हणाल की ज्या प्रकारे नीती आयोगाच्या संदर्भातला मुद्दा त्यांनी केला, गरिबी हटावचा मुद्दा केला, याच्यात खरंच काय पावलं उचलण्याची गरज आहे? तुम्ही म्हणालात की 2 वर्षानंतर याचं चित्र सगळं जनधन योजनेच्या सगळ्या पासबुकावरती दिसून येईल। तो आपण जो मुद्दा म्हणजे राजीव गांधी पासून अनेकांनी मांडला की केंद्र सरकारचा ज्या विभिन्न योजना आहे गोर गरिबांसाठीचा, ते ज्यावेळी त्या गरिबाकडे शेतकऱ्यांकडे पोचतात त्यावेळी त्यांच्याकडे फक्त 15% रक्कम आलेली असते। आता नरेंद्र मोदींनी जो प्रयोग इथे अंमलात आणायची सुरुवात केली आहे ते जगात काही आणखीन राज्यांनी केला आहे की जे मला सबसिडी द्यायची आहे ते सबसिडी वाया वाया न देता, कारण की वाया वाया देतो तो एक तर त्याचं प्रत्येक लेअरवर प्रत्येक स्तरावर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस घेतले जातात, दुसरं लिकेज म्हणजे भ्रष्टाचार येतो। म्हणून राजीव गांधी म्हणायचे की रुपया दिला तर 15 पैसे पोचतात, तर नरेंद्र मोदींनी आता सांगितलं चला एलपीजी गॅस सबसिडी सुरू केली, केरोसिन असो, शिष्यवृत्ती असो, तुमचे पेन्शनचे पैसे असो, असं वेगवेगळ्या योजना दिल्लीत बटन दाबलं। दिल्लीत बटन दाबणं म्हणजे की भारत सरकारचा बँक अकाउंट मध्ये डेबिट करा आणि दुसरी एंट्री त्या प्रत्येक बेनिफिशियरीचा अकाउंट मध्ये डिरेक्ट क्रेडिट व्हावी। आता मला सांगाय याचा आनंद व्हायला हवा की आधीच आहे? हो बरोबर आहे ना, मान्य आहे ना दादा, गरिबी पण आधीचीच आहे। तुमच्या आधीच कमी झाली आहे, ती कमी झाली आहे, ती सुद्धा तुमच्या आधीच कमी झाली आहे। हो खूप कमी झाली, एकही गरीब नाही, आणि म्हणूनच काँग्रेस पण गरीब मतदारांनी केली ना। आयुष्यात कधी काँग्रेसला 44 जागा मिळाल्या होता का? मला मान्य आहे माझा चुका होत असेल, आमची गती कमी असेल, आम्ही वाढवू, पण तुम्ही पण थोडा विचार करा ना। तुमच्या राज्यात गरिबी कमी झाली होती, सगळं सुख सुजलाम सुफलाम होतं, मग लोकांनी काय गद्दारी केली का? मला जाऊ द्या, आज मला परीक्षा द्यायची आहे, म्हणून मी आज शिकू इच्छितो। किरीट भाई, 2 प्रश्न जे आपण नेटिझन्स आहेत
यांनी आमचा तुका आणि तुटी लक्षात आणून दिला तर आम्ही निश्चितपणे ते सुधारू. किरीट भाई, पहिल्या पेपरमध्ये दोन प्रश्न तरी सोडवलेले आहेत, परीक्षा सुरू झाली. किरीट भाई, आणखी काही प्रश्न घ्यायचे आहेत आपल्याला. भाऊ तुरसेकर, तुम्हाला काय वाटतं या दोन प्रश्नांबद्दल, की काय नेमकं अच्छे दिन आलेत असं म्हणायचं का? जनता म्हणते की नाही, अच्छे दिन अजून आलेले नाही आहेत, अजून सरकारने काहीतरी गोष्टी ज्या सगळ्या आश्वासक दिल्या त्या अंमलबजावणीच्या पातळीवर फारशा गेलेल्या नाही आहेत, आणि सरकारची कामगिरी एक वर्षातली तुम्ही कसं बघता? नाही, माझ्या मते जनतेला जास्त समज असते त्यामुळे जनता योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे महाजन म्हणतात तशी किंवा काँग्रेसने गरिबी कमी केली असती तर भाजपाला एवढी मतं मिळाली नसती. आणि किरीट सोमय्या म्हणतात तितकं खरोखरच इतक्या वेगाने काम झालं असतं तर आज नेटिझन्सनी अशी उत्तरं दिली नसती. पण सामान्यत एक गोष्ट दिसते स्पष्टपणे की लोकांना बरोबर कळतंय काय चाललंय. ते काय असतं की आपण जेव्हा ते IPL किंवा कुठच्या वन डे मॅचेस बघतो त्याच्यामध्ये दोन बाजूचे समर्थक बसलेले असतात आणि ते आपापल्या खेळाडूला आपापल्या संघाला प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात. तशी मगापासूनची चर्चा चालली आहे. आपण मुद्दा विषयावर घेतलाच नाही, आपण प्रगती पुस्तक तपासायला घेतलेलं नाही. कसं असतं की 50 ओव्हर्सची मॅच असते, त्याच्या पहिल्या 10 ओव्हर्स आज संपत आलेल्या आहेत आणि आपण पहिल्या 10 ओव्हर्सची जी गती असते ती शेवटच्या 46 ते 50 ओव्हर्सशी जोडू शकत नाही. पहिल्या 10 ओव्हर्समध्ये जेव्हा माणूस बॅटिंग करणारी टीम असते, फलंदाजी करणारी, ते आपल्या विकेट न पाडता अधिकाधिक रन्स धावांचा डोंगर उभा करायचा प्रयत्न करतात की जेणेकरून 8 विकेट शिल्लक असतील तर शेवटच्या 7-8 ओव्हरमध्ये विकेट पडून देखील चौकार षटकार मारता येतात. पण भाऊ भाऊ, पहिल्या खेळाची स्ट्रॅटेजी असते. पण भाऊ, पहिल्या 10 ओव्हरमध्ये दिसते आपल्याला. भाऊ, पहिल्या 10 ओव्हरमधल्या रनरेटचा मुद्दा आहे. रन कुठे किती काढले, रनरेटचा मुद्दा आहे. नाही नाही, रनरेटचा मुद्दा असतो पण लक्षात ठेवा सगळ्यात पहिली गोष्ट अशी असते की तुम्ही तुमची अपेक्षा अशी आहे की आपल्याला प्रत्येकाला युवराज आवडला होता. 8 वर्षापूर्वी आपल्याला युवराज आवडला होता, आज त्याला संघात पण घेत नाहीयेत. पण त्याच्याच बरोबरीचा धोनी जो होता त्याने पुढल्या काळामध्ये आपल्या सगळ्या गतीला थोडा लगाम लावला आणि खेळाला शिस्त आणली तर तो 2020 वरून वन डेचा आणि वन डेवरून टेस्ट मॅचचा यशस्वी कर्णधार झाला. आणि नुसता यशस्वी नव्हे तर भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार झाला. किंवा आपल्याला हे थोडंसं क्रिकेटच्याही गतीने समजून घ्यावं लागेल. बरोबर, की आपल्याला युवराज पाहिजे आहे, अर्थात तो जे खेळाडू बघा आपला खेळ बघायला येतात त्यांना मनोरंजन पाहिजे असतं, त्यांना प्रत्येक बॉलवर 4-6 मारलेली हवी असते. पण ते करणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं की आपण युवराज व्हायचं की धोनी व्हायचं. मला असं वाटतं की मोदी अतिशय सावधपणे धोनीसारखे खेळतायत आणि त्यामुळे मग रनरेट वाढत नाही. याच्यासाठी काँग्रेसने तक्रार करणं विरोधकांनी योग्य आहे आणि आपल्याला गती वाढेल. म्हणजे तुमचा जमाना वेगळा आहे. आमच्या जमान्यामध्ये आम्ही जेव्हा क्रिकेट नव्याने खेळत होतो किरीटला आठवू शकतं की तेव्हा 5-5, 7-7 विकेट अवघ्या 40 रन्समध्ये पडायच्या आणि आम्ही खोळ्यासारखे म्हणायचो की नाही बिन्नी खेळेल, बेदीपने पण 80 केलेले आहेत. तो खुळेपणा समर्थकांमध्ये असतो, विश्लेषकांमध्ये असून चालत नाही. तर एक वर्षामध्ये ज्या पद्धतीत झालंय की कुठलीही विकेट पडलेली नाही हे माझ्या दृष्टीने प्रगती पुस्तकात आपल्याला कन्सिडर करण्यासारखं, विचार करण्यासारखं. पहिल्या 10 ओव्हरमध्ये 1 पण विकेट गेली नाही, मात्र रनरेट वाढवण्याची देखील गरज आहे हे भाऊंनी आता सांगितलंय. ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर नेमकी सगळी भ्रष्टाचार प्रकरणं, भ्रष्टाचाराची जी होती याच्यावर सरकारनं किती मोठी कारवाई केली, कारवाई करण्यात सरकार पुढे काय पावलं उचलत आहे का, आणि अल्पसंख्याकाच्या बाबतीतलं नेमकं धोरण काय, हे दोन प्रश्न घेऊन आपण भेटणार आहोत नेटिझन्सच्या कौन्सिल. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आता आपल्यासोबत स्टुडिओत विजय शिवतारे आलेले आहेत. स्वागत बापू तुमचं. मंत्री आहेत, राज्याचे शिवसेनेचे आमदार आहेत, पुरंदरचे प्रवक्ते आहेत शिवसेनेचे. आता प्रवक्ते म्हणून ते भूमिका निभावतील, मंत्री म्हणून नाही, त्यामुळे थोडंसं डोक्यावरचं ओझं त्यांनी कमी केलंय. मला प्रश्न जे पुढचे दोन आहेत ते सुरुवात करायचे आहेत आणि आपल्या सगळ्यांकडनं उत्तरं घ्यायची आहेत. बघा पुढचा प्रश्न.
भ्रष्ट राजकारण्यांवर कारवाई करण्यात मोदी सरकार चालढकल करतंय का? मगाशी मुद्दा निघालेला होता, चालढकल करतंय का? बघा, 67% लोक म्हणतात की होय, ती चालढकल होतीये, आणि 33% लोक म्हणतात की नाही, चालढकल करत नाहीये, सरकार योग्य ती कारवाई सुरू करतंय. पुढचा प्रश्न आहे की गेल्या वर्षभरात अल्पसंख्याकासाठी मोदी सरकारची धोरणं ही अस्पष्ट आहेत का? बघा, 56% लोक म्हणतात होय, ही धोरणं अस्पष्ट आहेत, आणि 44% लोकांना वाटतंय की नाही, अल्पसंख्याकांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण आम्हाला करायचं आहे. ही नुकतीच टाइम मॅगझिनला जी मुलाखत दिली होती त्यानुसार मोदी सरकार काम करत आहे असं ते म्हणत आहेत. त्यामुळे हा सगळा मुद्दा जो आहे आत्ता, की ज्या प्रकारे अल्पसंख्याकांना घेऊन मोदी सरकार जी कामगिरी करत आहे त्या संदर्भातला असेल, की त्याच्या संदर्भात धोरण स्पष्ट नसेल, किंवा भ्रष्ट राजकारणावर केली जाणारी कारवाई याच्यात धोरण कुठला त्यांचं स्पष्ट नाही किंवा चालढकल होती आहे. मला बापू तुमच्यापासून या सेगमेंटची सुरुवात करायची, मागाशी तुम्ही नव्हता, पण काय वाटतं तुम्हाला की भ्रष्ट राजकारणासंदर्भातली कारवाईच्या बाबत सरकार चालढकल करत आहे अल्पसंख्याकांच्या धोरणाबाबत? या प्रश्नावरच्या अगोदर मी थोडंसं चांगलं बोलेल, जे काही चांगलं आहे, जे अयोग्य नसेल ते अयोग्यच आहे. पंतप्रधानांनी चालू केलेल्या 2-3 ज्या योजना आहेत त्या खरेखुऱ्याने अर्थाने संपूर्ण भारतातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिश्श्याचे, त्यांच्या वाट्याच्या योजनांच्या मार्फत जे पैसे त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजेत त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाऊल या पंतप्रधानांनी घेतलं, याच्याबद्दल जरासुद्धा डाऊट नाही. आपल्याला आठवत असेल, स्वर्गीय राजीव गांधी यांनी एका ठिकाणी म्हटलं होतं, उघड त्यांनी पंतप्रधान असताना, की जेवढ्या काही केंद्राच्या वगैरे योजना आहेत त्या योजनांचे पैसे शेवटपर्यंत जात असताना फक्त 18% तिथपर्यंत जातात आणि बाकीचे 82% या यंत्रणेमध्ये भ्रष्टाचारात मुरतात, असं तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी म्हटलं होतं. याच्यासाठी क्लिअरिटी खूप चांगली या भाजप सेनेच्या आणि संपूर्ण पंतप्रधानांनी केलं. करोडो लोकांचे अकाउंट्स उघडली गेली आणि बहुतेक येणाऱ्या ज्या ज्या काही फॅसिलिटीज आणि ज्या ज्या योजनांमधून ज्या मदती आहेत त्या प्रत्यक्षरित्या या शेतकऱ्यांपर्यंत, कॉमन लोकांपर्यंत पोहोचणार, हे सगळ्यात मोठं असेट या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालं, आंतरराष्ट्रीय लेवलवर जी भारताची छबी आहे ती खूप उंच प्रमाणावर ते घेऊन गेले, त्याच्याबद्दल जरासुद्धा डाऊट नाही. हे करत असताना त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे करार असतील या सगळ्या गोष्टी करत खूप चांगल्या प्रकारचं एक उभरतं राष्ट्र, उभरतं सुपर पॉवर म्हणून जे करायला हवं ते केलं, त्याच्याबद्दल सुद्धा मनामध्ये शंका नाही. पण बाबू, हे करत असताना परराष्ट्राचा मुद्दा उपस्थित केला, मी विचारतो एक मुद्दा मला आवर्जून विचारायचा आहे. मंगोलियाला परवा आपले पंतप्रधान गेले, $1 अब्ज मदत त्यांनी तिथे जाहीर केली भाषणामध्ये संयुक्त पत्रकार. मी त्याच किती वेळा महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याच्या मुद्द्यावर पैसे मागितले मिळाले, त्याच पुढचं मी उत्तर तोच प्रश्न आपण विचारला. हे जरी आपण चांगलं करत असाल, वेगवेगळ्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय रिलेशन चांगली बनवत असताना, चांगल्यामध्ये नेपाळला प्रथम फटकन 16,000 कोटीची मदत केली असं माझ्या मला माहिती आहे. आज मंगोलियामध्ये त्यांनी मदत दिली, हरकत नाही, तुम्ही द्या, राज्याचं आणि देशाची पत वाढवा, पण त्याच्याबरोबर इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडून, इथे जेव्हा कुठे दुष्काळ गारपीट हे सर्व होत असताना महाराष्ट्र सरकार जेव्हा पैसे मागत होते त्यावेळेस जी दिरंगाई झाली ती अक्षम्य आहे. जे दिले गेले ते राज्याच्या तिजोरीतून पैसे दिले गेले, आमची अपेक्षा होती सर्वांचीच, शिवसेनेची देखील, की अतिशय संवेदनशील पद्धतीने ते काम त्यावेळेस व्हायला होतं, केंद्राच्या मदती यायला हवे होतं, त्याच्यामध्ये डिले झाला. आपण तर कॉन्ट्रोवर्सी पाहिले की केंद्राचे केंद्राचे पार्लमेंटमध्ये सांगतात प्रस्तावच आला नाही, आमचे मंत्री इथून सांगतात काहीतरी गडबड, आणि म्हणून निश्चितपणे या धरसोड धोरणामुळे निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं चित्र या सरकारबद्दल शेतकरी विरोधी अशा प्रकारचं नक्की झालेलं आहे. आपण आता प्रश्न विचारला होता की भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासाठी सरकार काही पावलं करते का? आता बघा, सुरुवातीचं या राज्याचं सरकार असं होतं, भ्रष्टाचारामध्ये अकंठ बुडलेला राष्ट्रवादी, आणि काय इथे राजकारण कसं झालं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकांना माहीत. आता राज्याच्या राजकारणाशी नको बोलायला, परंतु पंतप्रधान जेव्हा विधानसभेच्या दरम्यान बारामतीमध्ये आले होते, काका पुतण्यांची सत्ता संपून टाका, तुम्हाला स्वातंत्र्य हस्तगत मिळालेलंच नाहीये, अशी घोषणा करणारे पंतप्रधान 2 महिन्यानंतर त्याच बारामतीत येतात आणि त्यांना सांगतात लोकांना की महिन्यातून 3 वेळा 4 वेळा कम से कम 4 बार पवार साहेबांवर मेरी बातें होती रे, मैं उनका मार्गदर्शन लेते रहतो. 2 महिन्यापूर्वी ती सत्ता उलथवून टाका, स्वातंत्र्य मिळव म्हणून सांगणारे मोदी जर 2 महिन्यानंतर येऊन अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल, ते सुद्धा ज्यांच्यावर पूर्णपणे भ्रष्टाचाराचे संपूर्ण आरोप आहेत त्या पक्षावर, त्यांच्या
अजित पवार असतील या सर्व यांच्यावर आपण किरीट सोमय्यांना त्याच्याबद्दल किरीट भाई काय म्हणाल त्यावेळेस तुम्ही गृहित धरता का लोकांना किती वाईट रिएक्शन आले किरीट भाई काय म्हणाल ही चाल ढकल नाहीये का ही धोरणांमधली मतांमधली चाल ढकल नाहीये का भ्रष्टाचार से किसी भी प्रकार का समझौता प्रश्न उद्भवत नाही आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागणार की जसं भ्रष्टाचारातील समझौता कॉन्ट्रोवर्सी करून आलो भ्रष्टाचारी म्हणून शिवतारे काय म्हणतात ऐकता किरीट भाई जलसंपदामध्ये प्रचंड प्रमाणातला 70,000 कोटीचा भ्रष्टाचार हे आपण सर्वजण बोलत होतो आणि ते होत असताना पुन्हा अशा प्रकारचं वर्तव्य लोकांना आवडलेलं नाही मी अगदी स्पष्टपणे सांगतो उत्तर घेऊया आपण किरीट भाई भ्रष्टाचाराशी कोणत्याही प्रकाराचा समझौता करण्याचा प्रश्न उद्भवत नाही पण त्याचबरोबर लोकांनी मला आता राज्य करायला सांगितलं आहे तर सगळ्यात पहिलं काम मला सायमल्टेनियसली हे करावं लागतंय की जो राजकीय भ्रष्टाचार होता तो संपवा राजकीय भ्रष्टाचार सुधारण्याच्या दृष्टीने पुढे जा आणि तिसरी गोष्ट की जर मी एका पाठोपाठ एक भ्रष्टाचारीच्या मागे लागलो तर परत मला सांगणार की विंडिक्टिव्हनेस आहे वैवृत्ती आहे पण त्याचबरोबर पुन्हा एकदा आपला चॅनल द्वारा आमचे सहयोगी आमचे मित्र आपल्या महाराष्ट्राची जनता आणि संबंध देशांना स्पष्ट करू इच्छितो सिंचन घोटाळा गय नाही महाराष्ट्र सदन पीडब्ल्यूडी माननीय भुजबळ साहेबांचा घोटाळा फक्त दिवस मोजायचे आहेत या दोन्ही घोटाळ्यासह भ्रष्टाचाराशी समझौता नाही परंतु या जून महिन्यातच आपल्याला महाराष्ट्र सदन घोटाळ्याची मोदींबद्दल मी बोललो त्याचबरोबर उत्तर दिलं पाहिजे किरीट भाई ते म्हणतात मोदी बारामतीत जे जाऊन बोलले निवडणुकी आधी आणि निवडणुकीनंतर त्याचा काय महिन्यामधला फरक बोलले काका पुतण्यांची सत्ता संपवा महाराष्ट्रात काय चाललंय आपण बघू ते दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं काका पुतण्यांची सत्ता संपवा जाहीर आव्हान आणि दोन महिन्यानंतर जाऊन सांगतायत की त्यांच्या इतका सुज्ञ नेता नाही मी त्यांचं मार्गदर्शन घेतो लोकांना आवडलं नाही निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो आपण किती स्वतःची फसवणूक केली तरी लोक खूप गृहित धरून चालत नाहीत खूप वाईट भाई काय म्हणाल नेमका हाच मुद्दा बारामतीचा फार स्पष्ट आहे हो आता लोकांनी जबाबदारी सोपवली आहे आणि लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला हो आपल्यावर विश्वास ठेवला म्हणून ती सत्ता संपवण्याचा बीडा जो मोदींनी उतरला ती सत्ता संपवली आता मला चांगलं काम करण्याच्या दृष्टीने जिथे कुठून जिथून कुठून जे चांगली गोष्ट असेल त्या चांगल्या गोष्टीत शिकायला आणि ते देशात लोकांसाठी अंमलबजावणी करणं मी आता महाजनांना पण सांगितलं की महाजनांनी मला जर चांगल्या काही गोष्टी लक्षात आणून दिल्या त्यात जर माझी कुठे चूक झाली असेल त्रुटी झाली असेल नेटिझन्सनी सांगितल्या आपल्या चॅनलनी सांगितल्या निश्चितपणे हे पहा आम्ही अभिमानी नाही आहोत की आम्हाला सगळं माहीत आहे म्हणून चांगल्या गोष्टी कुठूनही शिकायला मिळाल्या तर ते शिकायलाच हवं चांगल्या गोष्टी शिकायला हवं असं किरीट सोमय्या म्हणतात रत्नाकर महाजन ब्रेक घ्यायचा आहे काय म्हणाल तुम्ही की ज्या अल्पसंख्याकाचा मुद्दा असेल भ्रष्टाचारांवरती होणारी कारवाई असेल पण याच्यातनं ज्या चांगल्या गोष्टी कुणाकडनंही शिकायला पाहिजेत त्या आम्ही शिकायला तयार आहोत असं किरीट सोमय्या म्हणतात ते बरोबर आहे फक्त ते प्रत्यक्षात कधी येईल याची वाट देशातली जनता बघते एवढाच प्रश्न आहे कारण अशा प्रकारची प्रवचनं लोकांनी आजपर्यंत खूप ऐकलेली आहेत फक्त त्या प्रवचनांप्रमाणे वर्तन होतं का नाही हे अधिक महत्त्वाचं आहे उदाहरणार्थ आता आपण अल्पसंख्याकांच्या बाबतीतलं धोरण काय स्पष्ट आहे मुसलमान आणि ख्रिश्चन यांना या देशातनं हाकलून लावायचं आहे असं यांच्याचपैकी एक फार मोठा माणूस आत्ता 3-1 महिन्यापूर्वी बोललेला आहे हे त्यांचं अल्पसंख्याकांबाबतचं धोरण आहे काल मुख्तार अब्बास नक्वी साधा मुद्दा होता की बीफ म्हणजे केवळ गायीचं मांस नव्हे बैलाचं मांस आणि म्हशीचं मांस याला सुद्धा बीफच म्हणतात नेपाळसारख्या देशात बीफ खायला परवानगी आहे जे हिंदू राष्ट्र म्हणून घोषित झालेलं आहे तेव्हा त्याची इथं का आता ते गृहस्थ म्हणले
की जे बीफ वाचून मरत असतील त्यांनी पाकिस्तानात जावं. आता हे अल्पसंख्याकांबाबतचं किंवा एकूण सर्व माणसांबाबतचं आपलं धोरण असेल तर त्याची वेगळी चर्चा करण्याचं काय कारण आहे भाऊ? अगदी थोडक्यात ब्रेक घ्यायचा आहे. मला मगापासून मी किरीट सोमय याला एक सांगतो, जरा एकच वाक्य बोलतो जास्त नाही. त्याने आपलं नाव किरीट आहे लक्षात ठेवावं, परीट नाहीये. सारखं धूत बसू नका, पॉझिटिव्ह बोला, तुमच्या पक्षाच्या बाजूने बोला पण चांगलं बोला. आणि हे गंमत अशी आहे की त्यांचा सल्ला चांगला घ्यायचा असतो तो बरोबर आहे, पण पवारांची प्रतिमा चांगली आहे का याचा विचार करा. कारण विजय तारे त्या विभागातले आहेत, ते विजय तारे जे शिवतारे जे सांगतायत त्याचा अर्थ समजून घ्या. ते तुमच्या पक्षाच्या विरोधात बोलत नाहीयेत. ते जे पब्लिक परसेप्शन होतं, लक्षात ठेवा 31% मतं 17% येतात ती पब्लिक परसेप्शन म्हणून येतात. तेव्हा या सगळ्या गोष्टीत आपण बारामतीमध्ये जाऊन त्यांचा भ्रष्टाचार धुवायचा प्रयत्न करू नये, तर तो भ्रष्टाचार बाहेर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या दृष्टीने काम व्हावं हे तुमच्या मित्रपक्षाची अपेक्षा आहे आणि तिकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यानंतर मग तुम्हाला काही गोष्टी सुटू शकतील. अगदी खरं आहे की मित्रपक्षाची भूमिकाही समजून घेतली पाहिजे. मी येतो तो मुद्दा मला विचारायचा आहे शिवतारे बाबू तुम्हाला. ब्रेक घेऊ, पण ब्रेक नंतर जे भाजप शिवसेनेमधलं आहे सुंदोप सुंदी सध्या सुरू आहे याच्यात सामंजस्याची भूमिका घेण्याकरता मोदी पावलं उचलणार का हा मुद्दा घेऊन पुढच्या सेगमेंटमध्ये आपल्याला चर्चा करायची. ब्रेकनंतर स्वागत. दोन महत्वाचे प्रश्न शेवटी, अगदी 5 मिनिटं शेवटचं आहेत आणि त्यात रॅपिड क्वेश्चन आपण सगळ्यांना करणार आहोत. पहिला प्रश्न भाजप शिवसेनेसंदर्भातला, बघा नेटिझन्स काय म्हणतात. भाजप सेना तणावामध्ये नरेंद्र मोदी सामंजस्याची भूमिका घेतील असं वाटतं का? जनता काय म्हणते बघा. 59% लोक म्हणतात की नरेंद्र मोदी अजिबात सामंजस्याची भूमिका घेणार नाहीत, जे चाललंय ते असंच चालू राहील. 41% लोकांना थोडीशी आशा आहे की होय कदाचित सामंजस्याची भूमिका घेऊन त्याच्यातले वाद नरेंद्र मोदी मिटवू शकतात. दुसरा प्रश्न, शेवटचा प्रश्न आपला, नरेंद्र मोदींच्या झंझावाता पुढे सगळ्यात महत्वाचा प्रश्न शेवटचा, नरेंद्र मोदींच्या झंझावाता पुढे केंद्रीय मंत्रिमंडळातल्या इतर मंत्र्यांची कामगिरी झाकोळली गेली आहे का? केवळ नरेंद्र मोदी दिसत आहेत, बाकी मंत्री कुठेही समोर येताना दिसत नाहीत. 70% लोक म्हणतात की होय फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींचीच प्रतिमा दिसतेय, त्यामुळे 30% लोकांना अजूनही वाटतं की नाही मोदींबरोबर इतर मंत्री पण दिसतात. या विषयावर मला चर्चा करायची आहे. किरीट सोमय्या आपल्या सोबत आहेत. किरीट भाई काय म्हणाल की ज्या प्रकारे आपण बघतोय की या सगळ्या याच्यामध्ये 70% लोक म्हणतात की होय नरेंद्र मोदी यांची ही सगळी प्रतिमा जास्त मोठी झाली आणि बाकीच्या मंत्र्यांची कामगिरी झाकोळली गेलेली आहे. अनेक वर्षांनंतर देशाला असं एक नेता सापडला आहे की आज प्रत्येक भारतीयाला असं वाटतंय हा माणूस काहीतरी करणार, याच्यामध्ये क्षमता आहे. आपण गेली 10 वर्ष मनमोहन सिंगचा काळ पाहिला. हे पाहता मी तुम्हाला एक आकडा देतो. रोज टीव्हीवर सगळे डायलॉग बाजी चालले असते, नरेंद्र मोदी कुठे आहे, राहुल गांधी पासून सगळे, अरे वो विदेश में है, हिंदुस्तान में है, कहां के प्रधानमंत्री. आता मी तुम्हाला आज एक आकडा देतो. एका वर्षात नरेंद्र मोदी 47 दिवस विदेश यात्रा केली, 17 दिवस देशांचा दौरा केला. मनमोहन सिंगने एका वर्षात पंतप्रधान असताना 51 दिवस विदेश यात्रा केली होती, 12 दिवसाचा दौरा केला होता. आता मी का उदाहरण दिलं, का मनमोहन सिंगच्या संबंधित का अशी कधी चर्चा झाली नाही? त्याच्यापेक्षा 4 दिवस कमी करून मोदींनी संबंध हिंदुस्थानाला जगात पोहोचवला. आज टाइम्सच्या मुखपृष्ठावर मोदी आले. आज मोदी इज नॉट ओनली अ विजनरी, अ पॉलिसी मेकर, परंतु ते एक्झिक्युशन कडे लक्ष देतात. आम्हाला जाब विचारतात खासदारांना, आपके क्षेत्र में जनधन के कितने किती मेळावे झाले, तुम्ही तुमचा खासदार फंडाचा कुठे कुठे उपयोग करताय. म्हणजे मुद्दा असा आहे की इथे एक नेता आहे की तो विजनरी आहे, पण मिशन विथ ऍक्शन मध्ये मांडणार आहेत. आणि त्यामुळे आज देशाला पाहत तुलना कदाचित योग्य नसेल, पण 1971 मध्ये इंदिरा गांधी असे नेते वाटायचे लोकांना.
तुम्ही थेट नरेंद्र मोदींची तुलना इंदिरा गांधींशी करताय. रत्नाकर महाजन काय म्हणाल, ते हातसर तिकडे पुण्यामध्ये इंदिरा गांधींची तुलना थेट नरेंद्र मोदींची करतायत. नाही, हे सगळंच हास्यास्पद आहे. त्याचं कारण असं की मनमोहन सिंग आणि नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्याबद्दलची सत्य माहिती काय आहे ती प्रथम आली पाहिजे. ती अशी की मनमोहन सिंग यांनी जे परदेश दौरे केले ते जागतिक पातळीवरचे मल्टीनॅशनल फोरम्स जे आहेत त्यांच्या बैठकींसाठी ते दौरे केलेले होते. हे त्यासाठी केलेले दौरे नाहीत. हे स्वतःहून मी येतो असं म्हणून एकट्यासाठी केलेले दौरे आहेत. उदाहरणार्थ फ्रान्सच्या दौऱ्याचं कारण काय होतं, तर ती जी विमान कंपनी आहे तिच्याशी सौदा करायचा होता. पण त्या सौद्यासाठी संरक्षण मंत्री बरोबर नेला नाही, एकटेच गेले. म्हणून ते जे म्हणतात की बाकीच्या लोकांचं काय, तर काही असणारच नाही. त्याचं कारण एकचालकानुवर्तित्व हे ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ब्रीद आणि कार्यशैली आहे त्याचे हे खरे वारसदार असल्यामुळं हे सोडून इतरांना कुणालाही त्यात काहीही करण्याजोगं नाही हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं एवढ्यापुरतं लोकांचं आजचं उत्तर हे वस्तुस्थितीला धरून आहे असंच कुणालाही वाटेल. मला विजय चिरतारे तुम्हाला विचारायचं, जो पहिला प्रश्न या सेगमेंटचा होता, भाजप शिवसेनेमधला जो तणाव वाढत चाललेला आहे याच्यात कुठतरी मोदी सामंजस्याची भूमिका घेतील. लोक म्हणतात की अजिबात ते घेणार नाहीत. हे असं का होत आहे, जवळ राहून आपणच एकाच घरात संसार करायचा आणि विभक्त व्हायची भूमिका. एकंदरीत त्यांचा स्वभाव पाहता गुजरातचं त्यांचं केलेलं संपूर्ण जे त्यांचं कारकीर्द जे आपण सगळी पाहिलेली आहे, जसा देशात दिसतंय तसं गुजरातमध्ये. गुजरातला कुणाला माहित होतं ईडी मिनिस्टर कोण आहे, कुणाला माहित होम मिनिस्टर कोण आहे, कुणाला माहित होतं ग्रामविकास मंत्री कोण, माहित होतं का? तसं देशाचं झालं, तसं देशात तसं थोडंसं चित्र आहे. पण एक लक्षात ठेवा, एका बाबतीत आपण बोललं पाहिजे की मोदी साहेबांमुळे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताची इमेज खूप उंचावली याच्याबद्दल जरासुद्धा डाऊट नाही. पण अच्छे दिन ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल माझ्या शेतकऱ्यांचं, भारतातल्या शेतकऱ्यांचं जे काय अच्छे दिनच्या बाबतीतली जी कल्पना होती, जे काय ते विजनरी आहेत, किरीट साहेब बोलतात विजनरी, निश्चितच विजनरी. पण त्यांच्या विजनरी डॉक्युमेंटमध्ये आणि त्यांच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये माझा शेतकरी कुठे दिसत नाही ही शिवसेनेची आम्हाला अडचणीची. तुम्ही गेला, पहिल्यांदा गेला बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेनचं केलं, त्याच्यानंतर विमानाच्या कंपनीच्या बाबतीत बोलला, त्याच्यानंतर तुम्ही स्मार्ट सिटीबद्दल बोलला, त्याच्यानंतर उद्योगांबद्दल बोलला, शेतकऱ्यांबद्दल कुठे इस्रायलला गेल्या आहेत, मायक्रोसिंचन अमुक तमुक, कुठेही शेतकरी या एजेंड्यावर दिसत नाही म्हणून शेतकरी नाराज आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तणाव वैचारिक मुद्द्यांवर जरूर आहे. जैतापूरला शिवसेनेचा विरोध आहे, विनाशकारी अशा प्रकार याच्यामध्ये काय झालं, युनियन कार्बाइडमध्ये काय झालं होतं, हजारो लोक मेले, 500 कोटीची भीक आम्हाला मिळाली, इथे जर तसं काय झालं तर याच्याबद्दलची साशंकता आहे. भूमी अधिग्रहण, पण याच जैतापूरच्या प्रश्नावर सत्ताधारी पक्षाच्या तुमच्याच खासदारांना शिवसेनेच्या नरेंद्र मोदी बराच वेळ देत नव्हते. त्यांना शेवटी पंतप्रधान कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करावं लागलं, निदर्शनं करावी लागली. असं म्हणेल की ठीक आहे तो म्हणजे सगळं काय आलबेल चाललंय. आलबेल असेल, एक लक्षात घ्या त्या मुद्द्याबद्दल ते काय बोलले हे महत्वाचं आहे. मी सायंटिस्ट नाही, मी ऑपिनियन मागून घेतो. मग तुम्ही फ्रान्समध्ये जाऊन करार कसा करता जो तुम्हाला काहीच माहीत नाही, तर तुम्ही पंतप्रधान आहात, तुम्ही असं बोलू शकत नाही. तुम्ही पंतप्रधान त्यांना 10 तास बसवलं त्याच्याबद्दल नाही, पंतप्रधान खूप बिझी आहेत, हरकत नाही, आम्ही धरून चालतो. पण जर खासदारांना ते असे उत्तर देत असतील, याला विरोध करू नका आणि तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, मी सायंटिस्ट लोकांकडून माहिती मागून घेतो, मी नंतर तुम्हाला बोलतो. तुम्ही पंतप्रधान आहात, सायंटिस्ट नव्हे, सगळी त्याची सिक्युरिटी काय, त्याचं प्रोडक्शन काय, त्याचे नुकसान काय, त्याचे फायदे काय, या गोष्टी घेऊनच मग तुम्ही करार करायला पाहिजे होता फ्रान्समध्ये. तुम्ही कसं बोलू शकता असं? त्यामुळे निश्चितपणे हे बेजबाबदारपणाचं वक्तव्य झालं. लँड ऍक्विशनच्या बाबतीमध्ये आमच्या काही भूमिका होत्या, उद्धव साहेब बोलले होते, ठीक आहे त्याच्यावर चर्चा करा, फक्त एका बाजूने रेटून चालणार आहे. तुमचे विकास करण्यासाठी लँड ऍक्विशन खूप. पण एकूणच सरकारच्या कामगिरीवर प्रामाणिकपणे सांगा, शिवसेना खुश आहे का सत्तेत असूनही? नाही, एक लक्षात घ्या, समाधानकारक आहे का? नाही, समाधानकारक असं जर तुम्ही म्हणाल तर दिल्लीमध्ये मी तर म्हणेल शिवसेनेच्या मंत्र्यांना नका विचारू, जरा प्रायव्हेटमध्ये भाजपच्याच मंत्र्यांना विचारा काय म्हणतात ते आम्हाला माहिती आहे. इथे सुद्धा काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, जे काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं तसंच आज चित्र समोर दिसतंय. इथे तशी डिसिजन घेण्याची शक्ती किंवा ते दिसून येत नाही आम्हाला, त्यामुळे निश्चितपणे नाराज. पण एक निश्चित सांगतो म्हणजे हे थेट इलेक्शन मध्ये धानाला आम्ही 6,000 रुपये भाव देऊ, कापसाला आम्ही 2,600 रुपये भाव देऊ, कापसाला आम्ही 6,000 रुपये भाव देऊ, साखरेचं आज काय झालंय, दुधाचं आज काय झालंय, 67% शेतकरी आणि आज उपजीविका ही शेतकऱ्यांची आहे. त्याच्याबद्दल जर तुम्ही बोलणार नसाल तर निश्चितपणे धोका आहे. तुम्ही किती मोठी कामं करा, दिल्ली जे झालं, नवी मुंबईमध्ये काय झालं, शहरी भाग असताना शहरी भागामध्ये जास्तीत जास्त सीट
भाजपला मिळायला पाहिजे होत्या, 5 सीट मिळाले 43 पैकी, हे कशाचं लक्षण आहे? काय म्हणायचं की ही जी सगळी सुंदोपसुंदी आहे, ही धुसफूस आहे, सत्तेत राहून देखील जे खंत आहे मनातली, ही दूर कशी करणार? आम्ही राजकीय म्हणून नव्हे, मंत्री म्हणून तक्रार नाही, या गोष्टी ज्या इश्यूज आहेत त्या इश्यूज वर आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. ही उत्तर किरण भाई उत्तर द्या. निश्चितपणे आमच्या मित्र पक्षांची पण काही व्यथा असेल, काही त्यांचं विश्लेषण असेल, तर निश्चितपणे समजावून घेऊ. विश्लेषण समजावून घेऊ म्हणतात भाऊ दोरसेकर, शेवटी काय म्हणाल या दोन्ही प्रश्नांवरती? ज्या प्रकारे भाजप शिवसेनेमधला तणाव, ते म्हणतात की मोदी काही हे दूर करू शकणार नाहीत, आणि दुसऱ्या बाजूला मोदींच्या प्रतिमेपुढे मंत्र्यांची प्रतिमाही झाकोळली गेलेली आहे. याचं कारण एक आहे की महाराष्ट्रात जे शिवसेना आणि भाजप यांचं गेले 2-3 वर्षापासूनचा अंतर्गत संघर्ष होता तो लक्षात घेतला तर मोदी आत्ता त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाहीत, कारण ते महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांना दुखावू शकत नाहीत, कारण त्यांना भाजप घेऊन सत्ता राबवायची आहे. आत्ता दिल्लीत खासदार आहेत त्याच्या बळावर, त्यामुळे ते महाराष्ट्रातल्या कुठल्याही धोरणात्मक पक्षीय बाबतीत ढवळाढवळ करणार नाहीत, यांचा संघर्ष चालू देतील. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांचे जे फक्त मोदी दिसतात याचं कारण मोदी नसते तर भाजप इतकं यश मिळवू शकली नसती, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि आपण जेव्हा बघतो तेव्हा तुम्ही पटकन कोणीतरी मला वाटते किरीटने आता तुलना केली होती इंदिरा गांधींची, ती तुलना हसण्यासारखी नाही आहे. तुम्ही 69-71 इंदिरा गांधी बघा, मग त्या ज्या क्रायसिसमधून जात होत्या, तुम्ही 84 आणि 80 इंदिरा गांधी बघू नका. इंदिरा गांधी 69-71 काळात ज्या क्रायसिसमधून पेच प्रसंगातून पक्षातल्या आणि विरोधकांच्या जात होत्या, तेव्हा याच पद्धतीचा संघर्ष इंदिरा गांधींना करावा लागलेला आहे, आणि त्यातून त्या तावून सुलाखून बाहेर पडलेल्या होत्या. त्यामुळे आपल्याला मोठी इमेज दिसते. आणखीन एक मुद्दा शेवटचा की एका गेल्या 3-4 वर्षांमध्ये ज्या पद्धतीमध्ये नाकर्तेपणा काँग्रेसच्या किंवा UPA सरकारने दाखवला, त्यामुळे इतकं लोकांमध्ये अस्वस्थता होती ती सगळी बाहेर आलेली आहे की त्यातून हा आता दिलासा मिळाला आहे. आपण धावत पळत उशिरा गाडी चुकली म्हणून जातो, आणि आपण स्टेशनवर पोहोचल्यानंतर गाडी लेट झालेली कळते तेव्हा आपल्याला आनंद होतो. तो लेट झाल्याचा आनंद नसतो, ती आपली चुकली नाही याचा आनंद असतो. तसा आजचं सरकार हे तुम्हाला काहीतरी भव्य करून दाखवू शकलं नसलं तरी त्याने गेल्या 3.5 वर्षात जो गदारोळ चालला होता त्यातून कुठेतरी थोडी सुटका दिली आहे, मुक्ती दिली आहे, याचं समाधान लोकांमध्ये दिसतंय आपल्याला. बरोबर आहे, पुढच्या 4 वर्षात बघावं लागेल. बाकीचं पुढच्या 4 वर्षात बघायला लागेल. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे आलात आणि या सर्व्हेमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते त्या प्रश्नांना तुम्ही सविस्तरपणे उत्तर दिलीत. पण जी चुकणारी गाडी आहे ती धावत पळत का विना जाऊन पकडून सरकारनी ही गाडी पकडली आहे आणि दुसऱ्या स्टेशनवर चालली आहे हे दाखवायचा प्रयत्न केलाय. पण दुसऱ्या स्टेशनवर पोहोचल्यानंतर मागच्या स्टेशनचं आपण काय केलं की मागचं स्टेशन आपण विसरून प्रत्येक स्टेशन पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, याचा मात्र साकल यांनी पुढच्या 4 वर्षात विचार करण्याची खरी गरज आहे. इथंच थांबू, पहा फक्त IBN लोकमत.